सर्वांचे आमच्या युवराज घोगरे या चॅनलवर हार्दिक स्वागत आहे। एक आनंदाची न्यूज आहे की आज आपल्या चॅनलला काही दिवसापूर्वी 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत। त्यानिमित्तानं यूट्यूबच्या द्वारे आपल्याला यूट्यूबचे सिल्वर प्ले बटन प्राप्त झालेले आहे आणि बरेच दिवस झालं या मी अनबॉक्सिंग करायचं ठरवलं होतं। आज दसऱ्याचा दिवस आहे आणि या दसऱ्याच्या दिवशी आपण हे अनबॉक्सिंग करणार आहोत। दसरा म्हणजे विजयादशमीचा शुभ दिवस। या शुभ दिवसाच्या प्रथमतः तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा। या शुभ दिवशी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला यूट्यूबतर्फे जे सिल्वर प्ले बटन मिळालेले आहे त्याचं अनबॉक्सिंग करणार आहोत। तुम्ही सर्वांनी आमच्या चॅनलला शेअर केले, अनेक व्हिडिओंना लाईक केले, सबस्क्राईब केले, याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद। खरंच हे यश तुमचं आहे। तुम्ही सर्वांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले, लाईक केले आणि आमचा चॅनल अनेक लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवला आणि त्यामुळं आजचं यश हे तुमच्यामुळं आम्हाला मिळालेलं आहे। आजचा आनंद हा तुम्ही आम्हाला मिळवून दिलेला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप खूप धन्यवाद। आणि आमच्या राजीवची अनेक दिवसांची इच्छा होती, सिल्वर प्ले बटन बरेच दिवसापूर्वी मिळालं होतं पण काही कारणामुळे ते अनबॉक्सिंग करायचं राहिलं होतं। आज दसऱ्याचा दिवस आला आणि एक चांगला मुहूर्तावर आपण या सिल्वर प्ले बटनचं अनबॉक्सिंग करत आहोत। तर हे अनबॉक्सिंग राजीवची हस्ते आपण करत आहोत। चला तर पाहूया ह्या बॉक्समध्ये काय आहे। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. आमच्या चॅनलचे व्हिडिओ असेच पाहत रहा, लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद।